एक गुरुकुल आणि गोवा युवा मोर्चा तसेच आमचे मारुती मंदिर बायणा आणि आमचे हांगासरले मंदिरातले पुरोहित प्रसाद काका यांच्या संयुक्त संयोजनान आमी हो ऑल गोवा ड्रॉइंग कॉम्पिटिशन हांगा दवरला. खास करून म्हणजे रामनवमीच्या निमतान आमी दर वर्सा रामनवमीच्या निमतान कितें ना कितें तरी उपक्रम करता. गेल्या फावटी आमी ढोल वादकांचं एक प्रदर्शन दवरिल्लें, त्याच्या पयलीं आमी दिंडी दवरिल्ली. असे वेगवेगळे कार्यक्रम दर वर्षी आमी दवरतात आणि त्या निमतान आमी विचार केलो की ह्या वर्सा आमी ड्रॉइंग कॉम्पिटिशन दवरतली, ज्या करिता ल्हान भुरगीं आपली जी कला जी आसा आणि आपली संस्कृती आपल्या हाताच्या माध्यमातून ते एक ड्रॉइंगान व्यवस्थितपणे काडटले आणि जे करिता तेंची जी कला आहा ती बरी संपूर्ण गोंयभर लौकिकता मेळटली तांकां म्हणून अशें आमी दवरलां. आणि सगळ्या पार्टिसिपंटांक आमी मेडल्स आणि पार्टिसिपेशन सर्टिफिकेट दवरला. ते प्रायज मनी 2 कॅटेगरीचे दवरला, जे एज ग्रुप 5 to 10 आणि दुसरी कॅटेगरी आहा ती 11 ते 15 अशा कॅटेगरी दवरल्या. आणि बऱ्यांतलो बरो प्रतिसाद मेळून आमी फक्त 8 दिसां भितर तयारी केल्ली आणि जे करिता भितर आमकां जवळ जवळ 124 पार्टिसिपंट मेळ्ळे. वेगवेगळ्या गोंयच्या भागांसून आमकां अनेक जाण भुरगीं पार्टिसिपंट येयले. बरें दिसलें, पेरंट्सूय तांकां सपोर्ट करपाक आयले आणि पूर्ण हांगा राममय वातावरण जाल्लें आहा आणि आनंद दिसता. आणि खंय तरी आज आमच्या देशान अयोध्याकूय राम मंदिरान आमचो रामाचें आगमन जालें आणि पूर्ण भारतभर ज्या पद्दतीन जालां तितून आमचो एक बारीकशे आमी वांटेकारी म्हणून आमी एक उपक्रम केलो. टीम कितें आसलो? टीम एक रामाचो आशिल्लो ल्हान भुरग्यांक लागून 5 to 10 आणि व्हडल्यांक जे आशिल्लो तो राम मंदिराचो टीम आशिल्लो. नमस्कार, जय श्रीराम. मी आहे गायत्री किंजवाडेकर, प्रारंभ एक गुरुकुलचे संस्थापक. प्रारंभ एक गुरुकुल आणि गोवा युवा मोर्चा या संघटनेने आज श्रीरामनवमीच्या या पावनावसरावर श्रीरामनवमी उत्सव 2026 हा साजरा केला आहे. आणि तुम्ही बघू शकता की आम्हाला 100च्या वर मुलांनी प्रतिसाद दिला आहे. हा फर्स्ट टाइम आम्हाला एवढा मोठा प्रतिसाद आलेला आहे आणि हे बघून आणि हे सगळं ऐकून आम्हाला खूप बरं वाटतंय. आणि असंच आम्हाला पुढेही भेटत राहावं आणि देवाची मी प्रार्थना करते. आणि तुम्ही बघू शकता की मुलांनी फर्स्ट कॅटेगरी होती 5 ते 10 वर्षांच्या मुलांची आणि सेकंड कॅटेगरी होती 11 ते 15 वर्षांची आणि फर्स्ट कॅटेगरीचं थीम होतं श्रीराम, सेकंडची होती अयोध्या मंदिर. तुम्ही बघू शकता मुलांनी खूप बऱ्या प्रकारे आपलं प्रस्तुत केलं आहे. आपले जे कलाकृती आहे त्यांची खूप बऱ्या प्रकारे त्यांनी दाखवलेलं आहे. आपण त्यांचं मनापासून धन्यवाद करते. मी त्यांच्या पॅरेंट्सचं सुद्धा धन्यवाद करते की त्यांनी सगळ्यांनी येऊन तिकडे म्हणजे मुलांना घेऊन आले सगळेजण इकडे. त्यांनी बऱ्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद दिला आणि सगळ्यांना देव बरे करू. थँक्यू, धन्यवाद.